ठळक घडामोडींचे प्रायोजक साईदीप सागर कलेक्शन कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातल्या वारीकाणे गावच्या गोदावरी बायोरिफायनरीच्या केमिकल प्लांटमध्ये भीषण स्फोट. सुदैवाने जीवितहानी टळली. परिसरातील नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकला. अवकाळी पावसानं संगमनेरच्या पठार भागाला झोडपलं. नव्यानं उभारलेल्या युटेक कारखान्याच्या गोडाऊनचे पत्रे उडाल्यानं तब्बल 25 कोटींचे नुकसान. तर वादळी वाऱ्यासह गारपिटीनं पिकांचंही मोठं नुकसान. गेल्या 15 दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्यानं राहतेकरांचे आरोग्य धोक्यात. उपनगराध्यक्षांसह नगरसेवकांकडून दूषित पाण्याच्या बाटल्यांचा हार पालिका अधिकाऱ्याच्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न. गुन्हे दाखल. तर राहता पालिकेचे दूषित पिण्याचे पाणी पेटले. शिवसेनेसह सर्व पक्षांनी काढला मोर्चा. दूषित पाण्याचे शहरभरातून मिरवणूक काढत पदाधिकाऱ्यांवरील खोट्या गुन्ह्यांचा केला निषेध. आणि देशभरात गाजत असलेल्या कठुआ उन्नाव अत्याचाराच्या घटनांचा जिल्हाभरात निषेध. राहुरीत सर्व पक्षीयांचा कॅन्डल मार्च. तर संगमनेरात सर्वधर्मीय आक्रोश मोर्चा काढत घटनेचा निषेध.